Okay. Now see, in previous lecture, we have started the bricks. Okay, manufacturing of brick. Now we have seen the procedure for manufacture. And in manufacture, there was one last point, that is burning of brick. That is last stage of manufacturing of brick. That is burning of brick. Okay. Now in previous lecture, we have seen burning of bricks in clamps. Okay, this is the diagram for clamp. And in spite of the clamps, there are some another methods for burning of bricks. That is burning of brick in clinks. Okay. Now see, a clink is a large oven. What is meant by clink? Clink is a large oven which is used to burn bricks. Okay, for burning of bricks, we are using the clinks, which is the large oven. There are two types of clinks. One is your intermittent clink and second one is your continuous clink. One is your intermittent and second one is your continuous clink. Okay. Now what is by intermittent clink? What is by continuous clink? You see, intermittent clink is the operation in which bricks are burnt in intermittent stage, that is first loaded, then fried, then cooled and then unloaded. Okay, and in continuous clinks, the bricks, the procedure for burning of bricks is continuous, that is loaded, then continuously fried, then continuously cooled and continuously unloaded. Okay, and in intermittent, we have to first load, then fried, then cooled, then unload. We have to do it intermittently, means in a some specified time, right? Now see, intermittent clinks, this is the intermittent in operation, which means that they are loaded, fried, cooled and unloaded. Okay, intermittent up draught clinks and intermittent down draught clinks. There are two types in intermittent clinks: up draught and down draught. Now first we will see up draught. This is the form of rectangular with a thick outside wall as shown in figure 2.4. See the figure 2.4. This is the thick outside wall, right? This is the plan of your intermittent clink. This is in the form of rectangular with a thick outside wall. Wide doors are provided at the each end for loading and unloading of clinks. तुम्हाला आत मध्ये याचा हा क्लिंक आहे. क्लिंक म्हणजे एक ओव्हन आहे. या ओव्हनच्या आत मध्ये ब्रिक्स तुम्हाला आत मध्ये ठेवण्यासाठी आणि काढण्यासाठी. ठेवणे म्हणजे लोडिंग करणे आणि काढणे म्हणजे अनलोडिंग करणे, राईट? तर हे ब्रिक्स याच्यामध्ये ठेवण्यासाठी आणि काढण्यासाठी दोन मोठे डोर्स दिलेले आहेत. बघा, हे दिसतात डोर्स, एक या साईडला एक या साईडला डोर आहे. ओके, a temporary roof may be installed to protect from rain and it is removed after clink is fired. आता ही जी असेंबली आहे, या असेंबलीच्या वरती टॉपला आपण काय करतो, टेम्पररी रूफ प्रोव्हाइड करतो. तर ते रूफ कशासाठी प्रोव्हाइड करतो, तर याच्यामध्ये आतमध्ये पावसाचं पाणी जाऊ नये आणि ब्रिक्स ओल्या होऊ नयेत म्हणून आपण काय करतो, रूफ प्रोव्हाइड करतो. टेम्पररी असतं ते आणि आतमधल्या ब्रिक्स एकदा बंद करून झाल्या की आपण ते रूफ काय करतो, परत रिमूव्ह करतो. बरोबर? तर त्या ब्रिक्सला भिजू नयेत म्हणून आपण काय करतो, टेम्पररी त्यासाठी रूफ प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, सो राईट हियर, अ टेम्पररी रूफ मे बी इन्स्टॉल्ड टू प्रोटेक्ट फ्रॉम रेन अँड इट इज रिमूव्ह आफ्टर द क्लिंक इज फायर. फ्ल्यूज आर प्रोव्हाइडेड टू कॅरी फ्लेम्स ऑर हॉट गॅसेस थ्रू द बॉडी ऑफ क्लिंक. दिस इज द बॉडी ऑफ क्लिंक. ओके, दिस इज टोटल द बॉडी ऑफ क्लिंक. देर आर फ्ल्यूज, सो दीज आर दी फ्ल्यूज. फ्ल्यूज म्हणजे काय? पोकळी. म्हणजे आपण काय करतो, तुम्ही चूल पाहिली असेल, चुलीचा धूर बाहेर जायला तुम्ही एक त्याला पाईप टाकता, बरोबर आहे? नळा टाकता त्याला म्हणतो आपण. त्याला क्लिंक असं म्हणतात, म्हणजे ती पोकळी ठेवलेली आपण त्यातून धूर बाहेर जाण्यासाठी. बरोबर? तसंच या क्लिंक्स मध्ये सुद्धा आपण काय केलेले आहेत, अशा पोकळ्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे गॅप सोडलेला आहे मध्ये मध्ये. बरोबर? नॉट हे गॅप सोडले आहेत. तर गॅप्स कशासाठी? बघा, फ्ल्यूज आर प्रोव्हाइडेड टू कॅरी आउट फ्लेम्स अँड हॉट गॅसेस थ्रू दी बॉडी ऑफ क्लिंक. ह्या क्लिंक मधून फ्लेम्स जे असतील, म्हणजे आग जी असेल आणि त्याच्या आगीपासून तयार होणारे जे काही हॉट गॅसेस आहेत, बरोबर,
त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण काय केलेलं आहे, बाहेर एक पोकळ्या ठेवलेल्या आहेत बरोबर. आणि या पोकळीमधून काय होतो, ऑक्सिजन सुद्धा आतमध्ये जातो. आणि ऑक्सिजन जेव्हा आतमध्ये जाईल तेव्हा काय होईल, तुम्हाला तुमची फायर आतमध्ये काय होईल, तुमची फायर आतमध्ये टिकून राहील बरोबर. अदरवाईज ती काय फायर राहणार नाही. फायर कशी राहते, ऑक्सिजनमुळे फायर तुमची राहते ना बरोबर ना, त्यासाठी आपल्याला ते फ्यूज त्याचा उपयोग होतो. आणि लक्षात हे बघा, आता याच्यामध्ये काय केलेलं आहे बघा, रॉ ब्रिक्स आर लेड इन अ रो. हे बघा, हे रोज मध्ये काय केलेले आहेत का, रॉ ब्रिक्स आर लेड ऑफ अ थिकनेस इक्वल टू 2 to 3 ब्रिक्स अँड हाईट 6 to 8 ब्रिक्स विथ 2 ब्रिक्स स्पेसिंग बिटवीन रोज. काय करायचं बघा, रॉ ब्रिक्स लेड केलेले आहेत, खाली ठेवलेले आहेत. तर त्या कशा ठेवलेल्या आहेत, तर त्याची थिकनेस कशी असली पाहिजे, त्या ब्रिक रॉची जी थिकनेस आहे ती 2 to 3 ब्रिक्स एवढी थिकनेस असली पाहिजे. ही बघा, ही थिकनेस, दॅट इज द थिकनेस ऑफ ब्रिक. ओके, दिस इज द थिकनेस ऑफ ब्रिक्स. ह्या ब्रिक्स एकमेकाच्या साईडला लावलेल्या आहेत, त्याची थिकनेस 2 to 3 ब्रिक्स ची असली पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये किती ब्रिक्स असणार आहेत, मॅक्झिमम 3 ब्रिक्स असणार आहेत. आणि याची हाईट, याची हाईट, आता इथून जर तुम्ही पापने बघत असाल, सी दिस इज टॉप, टॉपने जर बघत असाल तर दिस इज युअर विड्थ ऑफ ब्रिक. म्हणजे याच्यामध्ये तुमच्या 2 to 3 ब्रिक्स असणार आहेत. आणि डेप्थ, दिस इज द डेप्थ, म्हणजे याच्या खाली जर तुम्ही गेला, दिस इज द डेप्थ सेक्शन बघितलं तर तुम्हाला ही डेप्थ दिसेल अशी. तर ही किती आहे, तुम्हाला 6 to 8 ब्रिक्स असणार, म्हणजे 6 to 8 ब्रिक्स एकमेकाच्या वरती असणार आणि त्याची विड्थ किती असणार, 2 to 3 ब्रिक्स. ओके, आणि दोन रोज मध्ये तुम्हाला किती स्पेसिंग ठेवायचं, दोन ब्रिक्स स्पेसिंग ठेवायचं, म्हणजे इथे तुमच्या 2 ब्रिक्स राहतील एवढं स्पेसिंग ठेवायचं बरोबर. क्लिअर. फ्यूज आर फिल्ड विथ ब्रश वूड अँड विच टेक्स अप फ्रीली इझिली, फ्री इझिली बरोबर. आता हे जे फ्ल्यूज आहेत, ह्या फ्ल्यूज मध्ये काय करायचं, तुम्हाला ब्रश वूड तुम्हाला फिल करायचं. ब्रश वूड म्हणजे काय, जे बर्न साठी, बर्न होण्यासाठी तुम्हाला यूज होणार आहे, लक्षात, त्याच्यातून फीड करायचं आहे आतमध्ये तुम्हाला, राईट. त्यानंतर लोडिंग ऑफ क्लिंग्स विथ रॉ ब्रिक्स विथ टॉप कोर्स इज फिनिश्ड विथ द फ्लॅट ब्रिक्स. लोडिंग ऑफ क्लिंक विथ टॉप रो, लोडिंग ऑफ क्लिंक विथ रॉ ब्रिक्स विथ टॉप कोर्स इज फिनिश्ड विथ फ्लॅट ब्रिक्स अँड अदर कोर्सेस आर फॉर्म्ड बाय प्लेसिंग ब्रिक ऑन एजेस. आता टॉप कोर्स जो असणार आहे तुमचा ह्या ब्रिक्सचा वरचा बरोबर, क्लिंकचा जो टॉप कोर्स असणार आहे तो आपल्याला काय करायचा आहे, रॉ ब्रिक्सने काय करायचं आहे, फिल करायचं आहे टॉप कोर्स पूर्ण. अँड अदर कोर्सेस आर फॉर्म बाय प्लेसिंग ब्रिक्स ऑन एजेस. तर ते जे काही ब्रिक्स आहेत ते काय करायचे, आपल्याला एजेस वर ठेवायचे. ब्रिक्सची जी एज आहे त्या एज वरती ती ठेवायची आपल्याला. इच डोअर इज बिल्ट अप विथ ड्राय ब्रिक्स अँड आर कवर्ड विथ मड ऑर क्ले. प्रत्येक जो डोअर आहे हा आपल्याला काय करायचा आहे, ते ड्राय ब्रिक्स ठेवायचेत. परत आतमध्ये एकदा ब्रिक्सची असेंब्ली झाली, म्हणजे लोडिंग केलं आतमध्ये ब्रिक्स, आपण आतमध्ये आपण फ्ल्यूज मधून काय टाकलं, इंधन टाकलं, म्हणजे फ्युअल पण टाकलं बर्निंग होण्यासाठी बरोबर. याच्यामध्ये आपण बर्निंग होण्यासाठी काय टाकलं, वूड टाकलेला आहे बघा, ब्रश वूड बरोबर. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला हे जे डोअर्स आहेत हे डोअर्स पॅक करायचे आहेत आपल्याला. तर ते डोअर्स कशाने पॅक करायचे आहेत, इच डोअर इज बिल्ट अप विथ द ड्राय ब्रिक्स अँड कवर्ड विथ मड ऑर क्ले. इथे ड्राय ब्रिक्स लावल्यानंतर तुम्हाला ते काय करायचे आहेत, बाहेरून चिकलाने काय करायचे, कव्हर करायचे बरोबर. तर हे कशासाठी करतो आपण, तर हीट जी आहे ती आतमध्ये सस्टेन होण्यासाठी आपल्याला काय करायचे, ते डोअर्स काय करायचे, पॅक करायचे. ओके, दी क्लिंक इज देन फायर्ड, दी क्लिंक इज देन फायर्ड फॉर अ पिरियड ऑफ 48 to 60 आवर्स. 48 to 60 तासासाठी आपल्याला क्लिंक काय करायचं आहे, फायर करायचं आहे. ड्रॉट राइजेस इन अपवर्ड डायरेक्शन, ड्रॉट राइजेस इन अपवर्ड डायरेक्शन, म्हणजे जी काय फ्लेम होणार आहे तुमची, ती फ्लेम आपल्याला काय करायचे, अपवर्ड डायरेक्शन मध्ये सोडायचे, खालून वरती तुमची फ्लेम गेली पाहिजे. ड्रॉ राइज इन अपवर्ड डायरेक्शन फ्रॉम बॉटम ऑफ क्लिंक टू ब्रिंग अबाउट द बर्निंग ऑफ ब्रिक्स. बॉटम ऑफ क्लिंक, क्लिंकचा जो बॉटम आहे तिथून आपली काय होणार आहे, फायर वरती जाणार. द क्लिंक इज अलाउड टू कूल डाऊन अँड ब्रिक्स आर देन टोकन आउट. नंतर काय करायचं आहे, हे सगळं फायर संपल्यानंतर 48 to 60 तास तुमची फायर झाल्यानंतर क्लिंकला काय करायचं, आपण कूल होऊन द्यायचं, नॅचरली त्याला थंड होऊन द्यायचं. आणि एकदा ते क्लिंक थंड झाला, पूर्ण तो तुमचा ओव्हन थंड झाला की आपल्याला काय करायचं, ते परत डोअर्स काय करायचे, जे पॅक केलेले आहेत ते आपल्याला
तर ती तिथून पॅक केलेले डोर्स ओपन करायचे आहेत आणि त्याच्यातून काय करायचं आहे, ब्रिक्स तुम्हाला बाहेर घ्यायचे आहेत. सेम प्रोसिजर इज रिपीटेड फॉर द नेक्स्ट बर्निंग. ही एक बॅच झाली, नेक्स्ट बॅचला पण तुम्हाला सेम प्रोसिजर रिपीट करायचे आणि काय करायचे ब्रिक्स बर्न करायचे. ओके, ब्रिक्स मॅन्युफॅक्चर्ड बाय द इंटरमिटेंट अप ब्रॉड क्लिंग्स आर बेटर दॅन दोज प्रिपेअर्ड बाय क्लॅम्प्स, बट ब्रिक्स बर्न बाय दिस प्रोसेस इज नॉट युनिफॉर्म. आता क्लॅम्प मध्ये जे आपण ब्रिक्स बर्न करणार आहे त्याच्यापेक्षा ह्या क्लिंक अप ड्रॉट क्लिंक मध्ये जी काय आपले ज्या ब्रिक्स बर्न करणार आहेत ह्या ब्रिक्स ह्या त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीच्या असतात, पण ते युनिफॉर्म नसतात. म्हणजे सगळ्या ब्रिक युनिफॉर्मली बर्न होत नाही. लक्षात, काही ब्रिक्स 90% बर्न होतात, काही ब्रिक्स तुमच्या 70% बर्न होतात, बरोबर. त्यामुळे युनिफॉर्म तुम्हाला सगळ्या ब्रिक्स बर्न झालेला तुम्हाला इथं ह्याच्यामध्ये बघायला भेटणार नाही. आणि ह्याच्यामध्ये ब्रिक्सचा जो सप्लाय असतो हा कंटिन्युअस नसतो, तुम्हाला बॅच वाईज काय करायला लागतात, ब्रिक्स ज्या आहेत ते तुमच्या बंद करायला लागतात. त्यामुळे इट इज नॉट कंटिन्युअस, सो इट इज वेस्टेज ऑफ फ्युएल. जी तुमचं फ्युएल जे आहे ह्याच्यामध्ये काय होतं, तुमचं वेस्टेज होतं. नेक्स्ट, इंटरमिटंट डाऊन ड्रॉप क्लिक. आता अगोदर कसं होतं, आपली फायर खालून वरती होणार होती, बरोबर, अप म्हणजे बॉटम पासून अप होणार होती, आणि डाऊन ड्रॉट मध्ये सेम प्रोसिजर आहे, फक्त काय होणार आहे, फायर तुमची कशी होणार आहे, वरून खाली जाणार आहे. वरून तुम्हाला बर्न करायचं, वरून तुमची फायर खाली जाईल, बरोबर. त्यामुळे ब्रिक्स आधी खालून वरती बर्न होत होती, आता इथून वरून खाली ब्रिक्स बर्न होत जाणार, सेम प्रोसिजर आहे. नेक्स्ट आहे कंटिन्युअस क्लिंग्स. एक झालं इंटरमिटंट, सेकंड आहे कंटिन्युअस क्लिंग. आता कंटिन्युअस क्लिंग म्हणजे काय, बघा, दीज क्लिंग्स आर कंटिन्युअस इन ऑपरेशन. मीन्स वॉट, त्याच्यामध्ये ब्रिक्स तुमच्या कंटिन्युअस बर्न होत राहणार, बरोबर. This means that loading, firing, cooling and unloading, loading from fire, loading then firing then cooling and unloading are carried out simultaneously in these clings. Okay, now there are some types of continuous clings: bull trench cling, then Hoffman's cling and tunnel cling. Okay, now you see first bull trench cling. Now what is mean by bull trench cling? This clink may be rectangular or circular or oval shape. This clink is may be rectangular shape, circular shape or oval shape. Now this is the oval shape. Okay, this is the oval shape. The diagram is oval shape. Out of this, any type of clink is there. Okay, it is constructed in a trench excavated in ground, either fully underground, partially under, either fully underground, partially projected above the ground openings, is provided in outer walls. Okay, kasa asto ha clink, ha construct kuta kela jato, trench. Trench manje kay, tumcha khadda, barobar, tumhi char ji kartat, tya char kartat tala apan kay mhanto trench ase mhanto. Tar tya trench madhe aplyala hi assembly sagli set karayche, barobar. Tar hi assembly set kartana either fully tumhi te ground madhe karta, barobar, ani पार्शियली त्याचा थोडासा भाग जो आहे हा ग्राउंडच्या वरती घेता, सीएम. दिस इज द ग्राउंड लेवल. ह्या ग्राउंडच्या खाली काय आहे तुमचा, पूर्ण ह्या ट्रेंच मध्ये तुमची असेंब्ली, बल्क ट्रेंच, बुल ट्रेंच क्लिंक याच्या आतमध्ये, आणि थोडासा पार्ट जो आहे हा काय तुमच्या ग्राउंडच्या वरती आहे. पार्शियली पार्ट इज अबो युअर ग्राउंड. ओके, नेक्स्ट, डॅम्पर्स आर इन द फॉर्म ऑफ आयर्न प्लेट्स. There are dampers. See, these are the dampers. This is plan, this is section. These are the dampers. Dampers are in the form of iron plates and they are used to divide the clings in suitable sections and most widely used in clings in India. India madhe je kai clings use kele jatat tyachyamadhe different sections madhe divide karnyasathi kay kartat, dampers taktat, barobar. Tar he je dampers astat, he dampers kashache astat, tar he may be of steel. आयर्न प्लेट्स, बरोबर, आयर्न प्लेट्सचे म्हणजे लोखंडी प्लेट असतात, ह्याचे डॅम्पर्स असतात. म्हणजे बघा, याच्यामध्ये वेगवेगळे सेक्शन आहेत, सेक्शन नंबर 1, सेक्शन नंबर 2, सेक्शन नंबर 4, 5, 6, बरोबर. सिमिलरली इकडे सेक्शन आहे, बरोबर. आणि हे काय होतं बघा, हे तुम्ही याच्यामधला जो सेक्शन आहे हा काय होतो, आतमध्ये रोटेट होतो. म्हणजे ब्रिक्स तुमची 1 मध्ये आली की नंतर ती 2 मध्ये जाते, 3 मध्ये जाते, 4 मध्ये जाते, 5 मध्ये जाते, 6 मध्ये जाते, परत ती बाहेर पडते. त्याच्यानंतर इकडे 1, 2, 3, 4, 5, 6 आउटला बाहेर पडतो, बरोबर. आणि या प्रत्येक सेक्शन मध्ये काय आहेत, तुमचे डॅम्पर्स आहेत. सेक्शन हे वेगळे वेगळे केलेले आहेत. आतमध्ये इनर ब्रिक वॉल आहे
आणि बाहेरची आहे ही आउटर ब्रिक वॉल आहे आणि याच्या आतमध्ये हा ओव्हल शेप काय आहे तुमचा कंटिन्युअस क्लिंक आहे. बरोबर. सी द ब्रिक्स आर अरेंज्ड इन सच अ वे दॅट फ्ल्यूज आर फॉर्म्ड, फ्युएल इज प्लेस्ड इन द फ्ल्यूज अँड इट इज इग्नायटेड टू द फ्ल्यूज होल आफ्टर कव्हरिंग द टॉप सर्फेस. फ्ल्यूज आर डिफरंट अँड फ्युएल इज डिफरंट, दीज आर डिफरंट टर्म्स. फ्ल्यूज म्हणजे काय सांगितलं मी तुम्हाला, पोकळी, आणि फ्युएल म्हणजे काय, इंधन, ते बर्न होण्यासाठी लागणारे इंधन. ब्रिक्स आर अरेंज्ड इन सच अ वे दॅट द फ्ल्यूज आर फॉर्म, ब्रिक्स अशा अरेंज करायचे की त्याच्यामध्ये पोकळी पण तयार झाली पाहिजे. राईट. फ्युएल्स आर प्लेस्ड इन द फ्ल्यूज, त्या पोकळीमध्ये काय करायचं तुम्हाला, फ्युएल प्लेस करायचं, आतमध्ये ते इंधन टाकायचं आहे. अँड इट इज इग्नायटेड थ्रू द फ्ल्यूज होल्स, म्हणजे जे काय पोकळी आहे त्या पोकळीचं जे होल आहे तिथून तुम्हाला काय करायचं, तो फ्युएल आतमधलं बर्न करायचा. आफ्टर कव्हरिंग द टॉप सर्फेस विथ द अर्थ अँड ऍशेस टू प्रिव्हेंट द एस्केप ऑफ हिट, टॉपचा सर्फेस तुम्हाला कव्हर केल्यानंतर तुम्हाला ते बर्न करायचं. आता याच्यामध्ये बघूया, हे बघा हा पोर्शन दिसतो तुम्हाला इथे, ह्या वॉल मध्ये इथे दोन लाईन्स दिसत आहेत बघा या. बरोबर. ह्या दोन लाईन्स म्हणजे हे झालं तुमचं फ्ल्यूज, म्हणजे ह्या पोकळ्या आहेत तुमच्या. बरोबर. इथून तुम्हाला आतमध्ये इंधन टाकायचंय, फ्युएल टाकायचंय, आणि इथूनच तुम्हाला काय करायचंय, बंद करायचंय. टॉपला हे काय करायचंय, तुम्हाला कव्हर करायचंय, हीट बाहेर जाऊ नये म्हणून हे काय करायचंय, टॉपला तुम्हाला कव्हर करायचंय. अदरवाईज काय होईल, सगळी जर जे काय तुमची हीट आहे, बरोबर, इग्नाइट झालेला जी फायर आहे ही काय होईल, तुमचं हे जर कव्हर नाही केलं तर सगळी वरती ओपन निघून जाईल. बरोबर. त्यामुळे आतमधला ब्रिक्स हीट होणार नाही, त्यासाठी तुम्हाला फ्ल्यूज पण सोडायचे आहेत. अशा पद्धतीने ब्रिक्स अरेंज करायचे, म्हणजे ब्रिक्स अरेंज करताना तुम्हाला ह्या हा जो तुमचा डॅम्पर आहे, या डॅम्परच्या साईडला थोडासा पोर्शन ओपन ठेवायचा आहे. राईट. म्हणजे आतमध्ये तुमची काय राहील, पोकळी राहील. आलं लक्षात. अशा पद्धतीने तुम्हाला ब्रिक्स अरेंज करायचे. ओके. इग्नाइट थ्रू दी few holes after covering the top surface with the earth and ashes to prevent the escape of heat. Usually two movable iron chimneys are employed to form broad. Okay. Iron chimneys sudha apan kay kelele ahet, provide kelele ahet. These chimneys are placed in advance of section being fired. Ya chimney tumhala advance madhe thevayche tya section madhe jeva tumhi fire karnar ahe tevha. Hence hot gases leaving the chimney warm ups and bricks in the next section. काय होतं बघा, त्यामुळे काय होतं, चिमणी टाकल्यामुळे काय होतं, हॉट गॅसेस, जे काय हॉट गॅसेस आहेत तुमचे ते चिमणी मधून लीव होतात आणि त्याच्या नेक्स्ट सेक्शनचा जो नेक्स्ट सेक्शन जो आहे त्याच्यामधला ब्रिक्स काय होतात, वॉर्म होतात. आता सपोज फॉर एक्झाम्पल तुमच्या सेक्शन नंबर वन मध्ये बघा, सेक्शन नंबर वन मध्ये तुमच्या इथे ब्रिक्स आहेत. बरोबर. सेक्शन नंबर वन मध्ये ब्रिक्स आहेत, ह्या ब्रिक्स तुम्ही बंद केल्या, ह्या बस बंद केल्या. चिमणी कुठे आहे बघा तुमची, सेक्शन मध्ये बघा, चिमणी ह्या साईडला आहे. बरोबर. तुम्ही ब्रिक कुठली बंद केली, इथली बंद केली. बरोबर. आता इथली जी ब्रिक बंद केली हे वरून पॅक आहे, त्यामुळे हॉट गॅसेस जे आहेत ते कुठून होणार आहेत, इथून ट्रान्सफर होणार आहेत, इकडे येणार आहेत आणि इथून चिमणी मधून बाहेर पडणार आहेत. करेक्ट. आता हॉट गॅसेस इथून ट्रान्सफर करताना दुसऱ्या सेक्शन मधल्या ब्रिक्स तुमच्या काय होणार आहेत, हीट होणार आहे त्या हॉट गॅसेसमुळे. समजलं त्याचा मिनिंग काय, त्या काय होतात, हीट होतात. दॅट्स व्हॉट दे हॅव टू से. दीज चिमनीज आर प्लेस्ड इन ऍडव्हान्स ऑफ ए सेक्शन बिंग फायर्ड, हेन्स द हॉट गॅसेस लिव्हिंग दी चिमनीज वॉर्म अप दी ब्रिक्स इन नेक्स्ट सेक्शन. ईच सेक्शन रिक्वायर्स अबाउट वन डे टू बर्न, प्रत्येक सेक्शनला एक दिवस लागतो बर्न होण्यासाठी. दी टेंटेटिव्ह अरेंजमेंट फॉर दी डिफरंट सेक्शन मे बी ऍज फॉलोज, वेगवेगळ्या सेक्शनचा टेंटेटिव्ह अरेंजमेंट कशा. सेक्शन नंबर वन ला काय आहे, तुमचं लोडिंग आहे ब्रिक्सचं. सेक्शन नंबर टू तुमचा एम्प्टी आहे. सेक्शन नंबर थ्री अनलोडिंग आहे. सेक्शन नंबर फोर कुलिंग. सेक्शन नंबर फाईव्ह बर्निंग. सेक्शन नंबर सिक्स हिटिंग. बरोबर. सेक्शन नंबर सिक्स ला हिटिंग केलं तर लोड झालेला ब्रिक्स जो आहे त्या काय होणार, तुमचा बर्न होणार आहे. बरोबर. त्याच्यानंतरचा सेक्शन जो आहे तो तुमचा एम्प्टी आहे. बरोबर. त्यामुळे हीट ट्रान्सफर होणार आहे तुमची. त्यानंतर सेक्शन नंबर तीन ला ज्या बर्न होऊन आलेल्या ब्रिक्स असणार आहेत त्या काय होणार, तुमचं अनलोड होणार आहे. बरोबर. सेक्शन नंबर फोर ला काय होणार आहे, कुलिंग होणार आहे ब्रिक्स. ठीक आहे. तर हे चेंजेस होत राहतात.
जसा जसा तुम्ही लोडिंग कराल तसा तसा तुमचे चेंजेस होत राहणार. जिथं तुम्ही फायर करणार आहे हे त्यांनी एक एक्झाम्पल दिलेलं आहे, जिथे तुम्ही फायर करणार आहे तिथून तुमचं काय होणार आहे, चेंजेस होत राहणार. इथे फायर केलं तर ही हीट होणार आहे, बरोबर. ही हीट झाली तर नेक्स्ट टाइम तुम्ही फायर कुठला करणार आहे, सेकंड फायर करणार आहे. सेकंड फायर केला की थर्ड हीट होणार आहे तुमचा, बरोबर. थर्ड फायर केला की तुम्ही फोर्थ हीट होणार आहे, तेव्हा तुमचा एक नंबरचा काय होणार आहे, कूल होणार आहे, बरोबर. कूल झाला की हा तुम्हाला काय करायचा आहे, अनलोड करायचा आहे, बरोबर. बरोबर, हा अनलोड झाला की परत काय होणार आहे, नेक्स्ट टाइम टू अनलोड होणार आहे, त्यावेळी एक काय होणार आहे, लोड होणार आहे, बरोबर. तीन अनलोड होणार त्यावेळी सेकंड काय होणार आहे, एक अनलोड होणार, इथला काय होणार, सेकंड काय होणार आहे, त्यावेळी फायर होणार आहे. येतं का लक्षात? तर ही कंटिन्युअस सायकल तुमची चालू असणार आहे. सो दॅट इज कंटिन्युअस क्लिंग. ओके, नेक्स्ट आहे हॅपमॅन्स क्लिंग. दिस क्लिंग इज कन्स्ट्रक्टेड ओव्हर ग्राउंड अँड हेन्स इट इज समटाइम्स नोन ऍज अ फ्लेम क्लिंग. ह्याला फ्लेम क्लिंग सुद्धा म्हणतात. मगाची जी होती ती कशामध्ये होती, अंडरग्राउंड होती. आता ही कशी असणार आहे, ओव्हरग्राउंड, ग्राउंडच्या वरती असणार आहे, बरोबर. इट्स शेप इज सर्क्युलर टू प्लॅन अँड इट इज डिवायडेड इन टू नंबर ऑफ कंपार्टमेंट ऑर चेंबर. तो काय करतो आपण, नंबर ऑफ कंपार्टमेंट किंवा चेंबर मध्ये डिवाइड केलेलं आहे. हे बघा, हा ग्राउंडच्या वरती आहे, ठीक आहे, बरोबर. खाली त्याचं फाउंडेशन आहे, ग्राउंडच्या वरती हा आहे. हा काय केलाय, नंबर ऑफ कंपार्टमेंट मध्ये डिवाइड केलेला आहे. बघा, सी दिस आर डिवाइडेड इन टू नंबर ऑफ कंपार्टमेंट. आतमध्ये बघा फ्ल्यूज दिलेले आहेत तिने. हे बघा, ही पोकळी आहे, बघा इथे दिसते, बघा. दीज आर दी फ्ल्यूज, ओके. आणि हे आहेत तुमचे डोअर्स आहेत, मेन डोअर्स. डोअर्स कशासाठी, तर ब्रिक्स तुमच्या लोड आणि अनलोड करण्यासाठी डोअर्स, ओके. आणि हे कंपार्टमेंट्स आहेत. या कंपार्टमेंट्स मध्ये सुद्धा बघा काय दिलेले आहेत, बघा, कम्युनिटिंग डोअर्स, म्हणजे एका कंपार्टमेंट मधून दुसऱ्या कंपार्टमेंट मध्ये जाण्यासाठी कम्युनिटिंग डोअर्स आहेत. बघा हे दिसतात, हे मेन डोअर्स आहेत. एका कंपार्टमेंट मधून दुसऱ्या कंपार्टमेंट मध्ये जाण्यासाठी कम्युनिटिंग डोअर्स आहेत. समजलं? हा प्लॅन आहे आणि हा सेक्शन आहे. सेक्शन मध्ये बघा, हा फाउंडेशन झाला तुमचा, बरोबर. हा असा सेक्शन केलेला, बघा, ए बी, म्हणजे इथून जर तुम्ही कट केला, हा जर प्लॅन तुम्ही कट केला ए बी या सेक्शनला, तर तुम्हाला असा सेक्शन दिसणार आहे, बरोबर. आता हा सेक्शन दिसताना तुम्हाला काय दिसणार आहे, बघा, ए बी सेक्शन मध्ये ही तुमची वॉल झाली, बरोबर. ही वॉल झाली, हा डोअर दिसतो इथे कट झालेला, बरोबर. हे कंपार्टमेंट, पुढच्या कंपार्टमेंटचे जे कम्युनिटिंग डोअर्स आहेत, हे कम्युनिटिंग डोअर्स दिसत आहेत, बघा तुम्हाला, बरोबर. हे आतमध्ये बघा, ही फ्युएल्स, हे बघा, हा जो डक्ट दिसतो आतमधला, इथून याला कनेक्ट असलेला, हा फ्युएल झाला, बरोबर. हा इथे झाला फ्युएल, बरोबर. हे पुढच्या कंपार्टमेंटचे डोअर्स दिसणार आहेत तुम्हाला, बरोबर. आणि हा कम्युनिटिंग डोअर झाला आणि हे फ्युएल होल्स, आतमध्ये फ्युएल टाकण्याचे होल्स, हे बघा फ्युएल होल्स. हे फ्ल्यूज आणि हे फ्युएल्स, फ्युएल म्हणजे इंधन टाकण्यासाठी वरचे डोअर्स आहेत. हे वरचे, वरून तुम्हाला काय दिलेलं, ओपनिंग ठेवलेलं फ्युएल आतमध्ये टाकण्यासाठी. आणि याच्या आतमध्ये काय करायचं, तुम्हाला सिम्पली ब्रिक प्लेस करायचे आहेत, फ्युएल टाकायचं आणि बर्न करायचं आहे. आलं लक्षात? तर ती प्रोसिजर कशी आहे बघा. आणि ही चिमणी, म्हणजे आतमध्ये जो काय धूर होणार आहे तुमचा याच्या आतमध्ये, बरोबर, हॉट गॅसेस जे असणार आहे, जो धूर होणार आहे, हा फ्ल्यूज थ्रू, चिमणी थ्रू आपला काय येणार आहे, बाहेर येणार आहे. ओके, तर कशी आहे बघा ही अरेंजमेंट. The clings are constructed over ground and hence it is sometimes known as a flame cling. Its shape is circular to plan and it is divided into number of compartment or chamber. A permanent roof is provided. Okay, so this is the permanent roof. See here, the permanent roof is provided. The cling can even function during the rainy season. Okay, rainy season asla, tari aat madhe paus jaanar ka nahi, tyamule he function honar ahe. The figure shows the plan and section of Hoffman's cling of 12 chambers. हे 12 चेंबरचा Hoffman's cling आहे, बरोबर. याच्यापेक्षा जास्त चेंबर सुद्धा असतात, कमी चेंबर सुद्धा असतात, तर हा 12 चेंबर्स आहे. तर याच्यामध्ये बघा, चेंबर नंबर 1 मध्ये काय होणार आहे, लोडिंग. इथे ब्रिक्स लोड झाल्या तुमच्या, बरोबर. त्यानंतर चेंबर नंबर 2 to 5 मध्ये ड्राइंग अँड प्री हिटिंग. ज्या तुमच्या ब्रिक्स आहेत ह्या काय होणार आहेत, ड्राय होणार आहेत आणि प्री होत, त्याच्यामध्ये लोड झाल्या, म्हणजे ज्या ओल्या ब्रिक्स आहेत त्या तुमच्या एक मध्ये लोड झाल्या, दोन मध्ये काय झाल्या, त्या तुमच्या ड्राय झाल्या आणि प्री हीट झाल्या, बरोबर. ड्राय एज वेल एज प्री हीट झाल्या. 2 to 5 चेंबर नंबर 2 पासून 5 पर्यंत, इथपर्यंत तुमचं काय होणार, ड्राय आणि प्री हीट होणार आहे. ओके, त्याच्यानंतर म्हणजे 1 मधल्या ब्रिक्स तुमच्या कुठे जाणार आहेत, 2 मध्ये जाणार आहेत.
दोन मधल्या कुठे जाणार, तीन मध्ये जाणार, तीन मधल्या चार मध्ये जाणार, चार मधल्या पाच मध्ये जाणार. म्हणजे एकदा चेंबर नंबर वन लोड झाला की चेंबर नंबर वन लोड झाल्यानंतर त्या ब्रिक्स टू मधून तीन मधून चार मधून पाच मधून पाच पर्यंत अशा तुमच्या गावना ह्या ड्राय होत जाणार आहे. बरोबर, तेवढ्यासाठी ड्राय साठी ते चेंबर. त्याच्यानंतर बघा चेंबर नंबर सिक्स अँड सेव्हन बर्निंग साठी वापरायचं. सहा आणि सात मध्ये आपल्याला काय करायचं, फ्युएल टाकून त्या ब्रिक्स काय करायचं, बर्न करायचं. जेव्हा ब्रिक्स बर्न होणार तेव्हा सायमल्टेनियसली साईडच्या ब्रिक्स सुद्धा काय होणार, तुमच्या गरम होणार. ओके, बर्न झाल्यानंतर हीट होणार आहे. त्यानंतर चेंबर नंबर आठ टू अकरा, एट टू इलेव्हन, इथून ते इथेपर्यंत काय होणार बघा, कूल होणार आहे, कुलिंग प्रोसिजर असणार आहे. म्हणजे बर्न झालेल्या बीट त्यानंतर पुढे काय होणार आहे, कूल होणार आहे. राईट, नाव चेंबर नंबर ट्वेल्व टू अँड हा नेक्स्ट लास्ट चेंबर इज चेंबर नंबर ट्वेल्व. आता इथे कूल झाल्यानंतर त्या काय होणार आहेत, त्या सगळ्या ब्रिक्स बारा नंबरच्या चेंबरला आणत आणि बारा नंबरच्या चेंबर मधून काय होणार, त्या अनलोड होणार. ओके, एक मध्ये त्या लोड होतील, आठ टाकल्या जातील, त्यानंतर इकडून अशा ट्रान्सफर करून बारा मधून त्या काय केल्या जातील, अनलोड. म्हणजे एक मधली जेव्हा ब्रिक लोड होणार आहे ती जेव्हा दोन नंबर मध्ये जाईल तेव्हा परत एक नंबर मध्ये ब्रिक्स येणार आहेत. बरोबर, दोन नंबर मधली तीन नंबर मध्ये जाईल तेव्हा एक नंबर मधली कुठे जाणार आहे, दोन नंबर मध्ये जाणार आहे. बरोबर, म्हणजे ही सायकल कंटिन्युअसली चालू असणार आहे. येते का लक्षात, कंटिन्युअसली तुमच्या ब्रिक्स तुमच्या बर्न होणार आहेत, कूल होणार आहेत आणि लोड होणार आहेत, अनलोड होणार आहेत. बरोबर, सो दिस इज दी हॉफमॅन्स क्लिंग. ओके, लास्ट वन इज युअर टनेल क्लिंग. टनेल क्लिंग म्हणजे काय, टनेल म्हणजे माझ्या प्रत्येकाला बोगदा पाहिलाय ना प्रत्येकाने टनेल पाहिलाय. तर सिंपल आहे, एका साईडून तुम्हाला काय करायचे, ब्रिक्स सोडायचे आणि दुसऱ्या साईडने काय करायचे, ब्रिक्स तुमच्या बाहेर काढायचे. एका साईडने ब्रिक्स सोडल्यानंतर आतमध्ये काय असणार, हीटिंग अरेंजमेंट असणार आहे. त्या हीट मधून ब्रिक्स तुमच्या पास होणार, बर्न होणार आणि दुसऱ्या साईडने काय येणार, बाहेर येणार. ओके, सो दिस इज द सिंपल टनेल क्लिंग. टनेल क्लिंग, दिस टाईप ऑफ क्लिंग इज इन द फॉर्म ऑफ टनेल विच मे बी स्ट्रेट, सर्क्युलर और ओवल इन प्लॅन. ओके, स्ट्रेट असू शकतो टनेल तुमचा, सर्क्युलर टनेल असू शकतो किंवा ओवल असू शकतो. रॉ ब्रिक्स आर प्लेस्ड इन टनेल इन ट्रॉली. ओके, रॉ ब्रिक्स आर प्लेस्ड इन ट्रॉली, एक ट्रॉली असणार आहे, त्या ट्रॉलीमध्ये तुम्हाला काय करायचे, ब्रिक्स प्लेस करायचे विच आर देन मूव्ह फ्रॉम वन एंड टू दी अनदर एंड ऑफ टनेल. त्या ट्रॉलीमध्ये ब्रिक्स टाकल्या की त्या एका एंड पासून दुसऱ्या एंड पर्यंत काय करायचे, ती ट्रॉली मूव्ह करायची आपल्याला. ओके, रॉ ब्रिक्स गेट ड्राईड अँड प्रीहीटेड ऍज दे अप्रोच झोन ऑफ फायर. एकदा ते फायरच्या झोन मध्ये आल्या तर ज्या रॉ ब्रिक्स आहेत त्या काय होणार आहेत, ड्राय होणार आहेत आणि प्री हीट होणार आहेत. ओके, इन झोन ऑफ फायर ब्रिक्स आर बर्न्ड टू द रिक्वायर्ड डेक अँड दे आर देन पुश्ड फॉरवर्ड फॉर ए कुलिंग. ओके, एकदा तुमच्या ब्रिक्स बर्न झाल्या तर आपण काय करणार आहे, त्या बर्न झालेलं ब्रिक कुलिंगसाठी पुढे काय करणार आहे, पुश करणार आहे, फॉरवर्ड करणार आहे. वेन ब्रिक्स आर सफिशियंटली कूल्ड दे आर अनलोडेड. ते आपण काय करणार आहे, टनेल मधून अनलोड करणार आहे एकदा त्या कूल झाल्या की. दी क्लिंग प्रूव्स टू बी इकॉनॉमिकल वेन दी ब्रिक्स आर मॅन्युफॅक्चर ऑन ए लार्ज स्केल. जेव्हा लार्ज स्केलमध्ये जर तुमच्या ब्रिक्स असतील तर टनेल क्लिंग जो आहे तो तुम्हाला इकॉनॉमिकल होतो. बरोबर, ऍज अ टेम्परेचर इज अंडर कंट्रोल. टनेल मध्ये टेम्परेचर तुम्ही कंट्रोल करू शकता. युनिफॉर्म ब्रिक्स आर बेटर क्वालिटी आर प्रोड्यूस. याच्यामधल्या ज्या ब्रिक्स बर्न होणार आहेत त्या युनिफॉर्म ब्रक होणार, सगळ्या ब्रिक्स एक सारख्या बर्न होणार आहेत. ओके, त्यामुळे क्वालिटी ऑफ ब्रिक काय असणार आहे, तुमची चांगली असणार आहे. ओके, आता आपण लास्ट कंपॅरिझन फक्त बघूया, कंपॅरिझन बिटवीन क्लॅम्प बर्निंग अँड क्लिंग बर्निंग. बरोबर, क्लॅम्प बर्निंग आपण बघितलेलं आहे. क्लॅम्प बर्निंग आपण कसं करतो, अंडरग्राउंड करतो. बरोबर, दिस इज टेम्पररी. क्लिंग बर्निंग मध्ये आपण मेथड बघितला, एक इंटरमिटंट आणि सेकंड कंटिन्युअस. बरोबर, इंटरमिटंट बर्निंग आणि कंटिन्युअस बर्निंग. इंटरमिटंट मध्ये आपण अप ड्रॉट बघितला आणि डाऊन ड्रॉट बघितला. ओके, आणि कंटिन्युअस आणि कंटिन्युअस मध्ये आपण कोणत्या बघितल्या, एक बफेल बघितली. बरोबर, दुसरी कोणती बघितली, आपण बफेल शेप बघितली. त्याच्यानंतर रेक्टॅंग्युलर एक बघितली. बरोबर, रेक्टॅंग्युलर किंवा ओव्हल शेपची एक बघितली आपण. राईट, त्याच्यानंतर आपण कोणती बघितली, रेक्टॅंग्युलर झाली, ओव्हल शेप झाली. त्याच्यानंतर सर्क्युलर बघितली. राईट, म्हणजेच काय, आणि लास्ट टनेल एक बघितली. बरोबर, हॉफमॅन्स टनेल. त्यानंतर तुम्ही कोणती बघितली, आणखी बुल ट्रेंच. बरोबर, हॉफमॅन्स टनेल आणि बुल ट्रेंच, या तीन आपण कशामध्ये बघितल्या, कंटिन्युअस मध्ये बघितल्या.
या कंटिन्युअस मध्ये बघितल्यानंतर आता आपण त्याच्यामधला डिफरन्स फक्त काय तो एकदा बघूया. समटाइम्स दे विल आस्क फॉर यू एक्झाम. ओके, तर डिफरन्स बघा. आयटम पहिला कॅपॅसिटी. कॅपॅसिटी मध्ये काय डिफरन्स आहे क्लॅम्प बर्निंग आणि क्लिंग बर्निंग मध्ये? तर क्लॅम्प बर्निंग मध्ये कॅपॅसिटी अबाउट 20,000 to 1 lakh ब्रिक्स. ओके, अँड इन क्लिंग बर्निंग एव्हरेज 25,000 ब्रिक्स कॅन बी प्रिपेअर्ड पर डे. प्रत्येक दिवशी 25,000 आपण ब्रिक काय करू शकतो, बर्न करू शकतो. पण याच्यामध्ये 20,000 to 1 lakh इन वन क्लॅम्प ऍट अ टाइम, बरोबर. आणि क्लॅम्पला आपण किती दिवस ठेवतो? क्लॅम्प आपण ऑलमोस्ट अप टू 6 months पर्यंत आपण त्याला बंद केल्यानंतर तसंच ठेवतो जमिनीमध्ये. ओके, नेक्स्ट कॉस्ट ऑफ फ्युल. कॉस्ट ऑफ फ्युल लो एज अ ग्रास काउडंग अँड लिटर्स एक्सेट्रा मे बी यूज. आपण काय करतो क्लॅम्प मध्ये? आपण काय करतो? ग्रास यूज करतो. काउडंग, काउडंग म्हणजे शेणकूट. माहिती आहे ना तुम्हाला शेणकूट? म्हशीचं शेणापासून आपण बनतो, गाई म्हशीच्या शेणापासून ते यूज करतो. त्यामुळे याची कॉस्ट काय असते? कशी असते? लेस असते. पण क्लिंग बर्निंग मध्ये काय असते कॉस्ट? आपण कोल वगैरे यूज करतो, कोळसा वगैरे यूज करतो, त्यामुळे कॉस्ट काय असते? फ्युल यूज केल्यामुळे जास्त असते. इनिशियल कॉस्ट हे करण्यासाठी कॉस्ट कशी असते आपली? व्हेरी लो कॉस्ट फॉर क्लॅम्प बर्निंग. कारण आपण हे काय ह्याचं स्ट्रक्चर नसते, डायरेक्ट आपण काय करतो जमिनीमध्ये करून टाकतो ते. आणि याच्यामध्ये परमनंट स्ट्रक्चर असल्यामुळे कॉस्ट काय असते? जास्त असते. क्वालिटी ऑफ ब्रिक्स, पर्सेंटेज ऑफ गुड क्वालिटी ऑफ ब्रिक्स इज स्मॉल अबाउट 60%, बरोबर. ज्या काय बर्न केलेल्या ब्रिक आहेत त्यातल्या 60% ब्रिक्स आपल्याला गुड क्वालिटीच्या मिळतात. आणि क्लिंक मध्ये काय भेटतं आपल्याला? ऑलमोस्ट 90% ब्रिक्स आपल्याला गुड क्वालिटीच्या भेटतात. ओके, रेग्युलेशन ऑफ फायर. इट इज नॉट पॉसिबल टू कंट्रोल ऑर रेग्युलेट द फायर ड्युरिंग द प्रोसेस ऑफ बर्निंग. ओके, क्लिंक आपण जमिनीमध्ये करतो, क्लॅम्प आपण जमिनीमध्ये करतो, बरोबर. जमिनीमध्ये केल्यामध्ये आपण एकदा आग लावून ते आपण ती सोडून देतो तशी, बरोबर. त्यामुळे आतमध्ये फायर आपण कंट्रोल करू शकतो का? नाही. पण क्लिंक मध्ये आपण काय करू शकतो? आपण फायर कंट्रोल करू शकतो हवी तशी आपल्याला. ओके, सो दिस इज द रेग्युलेशन ऑफ फायर. नेक्स्ट स्किल सुपरविजन. क्लॅम्प मध्ये आपण एकदा जमिनीमध्ये ते केलं की सोडून देतो, त्याच्यासाठी सुपरविजनची गरज आहे का? नाही. नो नेसेसरी थ्रू आउट द प्रोसेस. ओके, नो स्किल सुपरविजन इज नेसेसरी, बट इन क्लिंक कंटिन्युअसली स्किल सुपरविजन इज नेसेसरी. ओके, तुमच्या बीन्स कशा बर्न होतात, तुम्हाला फायर कशी कंट्रोल करायची आहे, कितपत फायर द्यायचे आहे, तर ह्याच्यासाठी तुम्हाला स्किल सुपरविजनची गरज असते. स्ट्रक्चर, दिस इज टेम्पररी स्ट्रक्चर अँड दिस इज परमनंट स्ट्रक्चर. ओके, देन सुटेबिलिटी. सुटेबल वेन ब्रिक्स आर टू बी मॅन्युफॅक्चर्ड ऑन ए स्मॉल स्केल, राईट, अँड वेन द डिमांड ऑफ ब्रिक इज नॉट कंटिन्युअस. स्मॉल स्केलसाठी तुम्हाला ब्रिक करायचे आहे, डिमांड तुम्हाला भरपूर नाही मार्केटमधून, देन वील गो फॉर ए क्लॅम्प बर्निंग. ओके, इफ डिमांड इज मोर, ओके, देन यू हॅव टू मॅन्युफॅक्चर लार्ज नंबर ऑफ ब्रिक्स, देन यू विल गो फॉर ए क्लिंक बर्निंग, राईट. देन टाइम ऑफ बर्निंग अँड कुलिंग. बर्निंग साठी किती टाइम लागतो आणि कुलिंग साठी किती लागतो? इट रिक्वायर्स 2 to 6 months फॉर बर्निंग सीयर. ओके, 2 to 6 months लागतात आपल्याला बर्न करण्यासाठी. आणि इथं ऍक्च्युअल टाइम ऑफ बर्निंग इज वन ऑफ ए वन चेंबर इज अबाउट 24 hours. एका चेंबरला 24 तास, म्हणजे एका दिवसामध्ये त्याचं बर्निंग कम्प्लीट होतं. अँड अबाउट 12 days रिक्वायर्ड फॉर ए कुलिंग. आणि ते कूल करण्यासाठी आपल्याला किती दिवस लागतात? 12 दिवस लागतात. आपण त्याच्यावरती कधी पाणी मारून वगैरे कूल करत नाही, ते नॅचरली कूल होतो, बरोबर. तर ते थंड व्हायला 12 दिवस लागतात, म्हणजे हे 12 + 1 day फॉर बर्निंग. 13 days मध्ये ही प्रोसेस कम्प्लीट होते, पण याच्यासाठी 2 to 6 months लागतो. ओके, नेक्स्ट वेस्टेज ऑफ हीट. देर इज अ कन्सिडरेबल वेस्टेज ऑफ हीट फ्रॉम द टॉप अँड साइड्स अँड हीट फ्ल्यू गॅस इज नॉट प्रॉपरली युटिलाइज, बरोबर. याच्यामध्ये फ्ल्यूज मधून जो काही हीट जी जाणार आहे ते आपण प्रॉपर युटिलाइज करत नाही, पण याच्यामध्ये आपण युटिलाइज करतो आणि आपण प्री हीट करू शकतो. वेस्टेज ऑफ हीट याच्यामध्ये कमी आहे. ठीक आहे, सो विथ दिस वी हॅव सीन दी ऑल दी टाइप्स ऑफ बर्निंग ऑफ ब्रिक्स. आय विल बर्न दी ब्रिक्स. ओके, वी विल स्टॉप हियर. नेक्स्ट लेक्चर विल सी अनदर पार्ट. ओके, थँक्यू. Thank you.